हॅलो फ्रेंड्स, मला ओळखलं नाही. मी मालवणी बाबडू म्हणजे मालवणी मसालो काय बोलतोय शिशी शिशी. माझं नाव तनुष. आपल्या सगळ्यांचं स्वागत. कशात? मालवणी तडकामध्ये. सध्या काय चालू आहे? करोना महामारी, त्यामुळे तुम्हाला बाहेर जाता येत नाही. त्यासाठीच आम्ही तुम्हाला घरच्या घरी रेसिपी कशी बनवायची आहे ते शिकवणार आहोत आणि खायला पण दाखवणार आहोत कशी खातात ते. सध्या काय चालू आहे? श्रावण आला म्हणजे नॉनव्हेज बंद. आणि श्रावणानंतर काय येतो? गणपती. तेव्हाही नॉनव्हेज बंद. आणि गणपतीचा दुसरा दिवस कसला असतो? ऋषी पंचमीचा. आणि ऋषी पंचमीमध्ये कुठली तरी एक स्पेशल डिश असते. कुठली बरं? जाऊ दे ना, आपण विचार कशाला करतोय? तुम्हाला ती कशी बनवायची ना डिश ती आमच्या काकू दाखवतील. चला आपण आपल्या काकूंकडे जाऊया. त्या आज काय बनवून दाखवणार आहेत ऋषी पंचमीची स्पेशल डिश ते बघूया. मला ओळख करून द्यायची आहे ना आमच्या काकूंची. कोण काय? मालवणची लेक गिरकर आणि देवगडची सून मोर्ये. काकू आज काय बनवून दाखवणार आहेत मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना, ते शेवटला सांगणार आहे. बरं, काकूंची तुम्हाला ओळख तर करून देते. नमस्कार काकू. नमस्कार. बरं, आज तुम्ही काय बनवून दाखवणार आहे? नाही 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 नाही, सांगू नका. स्पेशल आहे, स्पेशल. ते तुम्हाला शेवटला कळेल. चला काकू, सुरुवात करूया आजच्या रेसिपीची. चला तर मग मी आज तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशल डिश काहीतरी करून दाखवते. अळू आता आपण साफ करून घेऊया. त्याचे देठ सोलून घेतलेत. आता पानं तोडून घेऊया. पूर्ण अळू साफ करून झालाय आता आपलं. आता आपण अळू धुवून घेऊया. अळूचे दांडे आहेत हे आता आपले धुवून झाले आहेत. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ. आपण पानं धुवून घेऊया. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यावर कधी आळी वगैरे असते अळूच्या पानावर. अळू आता आपलं धुवून झालेलं आहे. आता आपण चिरून घेऊया. हे चणे आणि शेंगदाणे मी रात्री भिजवून ठेवलेले ते आता आपण कुकरला उकडून घेऊया. धुवून घेतलंय. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी ठेवलंय आणि त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकते. गॅसवर ठेवते. 4 शिट्या करून घ्यायचे. अळू आपण एकदम बारीक चिरायचं म्हणजे ते पटकन शिजतं. जेवढं अळू चांगलं शिजेल तेवढी त्याचं अळू चांगलं छान होईल. आता आपले पानं कापून झाले आहेत. आता दांडे फक्त कापायचे. हे देठ पण बारीक कापायचे आहेत एकदम. अळू आपलं बारीक कापून झालंय आता. ते आता आपण कुकरमध्ये टाकूया आणि कुकरला 4 शिट्ट्या देऊन घेऊया. मी ते 2 पेले पाणी टाकून घेते. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. झाकण लावून घेऊया. अळू बॉईल करायला ठेवलाय. इथे मी वरीचा तांदूळ घेतलाय. तो आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर तो आपण भाजूया. त्याच्यासाठी मी एक छोटा टोप भरून मी वरीचा तांदूळ घेतलाय. आता तो मी धुवून घेणार आणि हा 2 माणसांसाठी पुरेल. हे 2 माणसांचं प्रमाण आहे. गॅस पेटवलाय. कढई तापत ठेवली आहे मी. वरीचे तांदूळ 2 वेळा धुवून घ्यायचे पाण्यामध्ये स्वच्छ. तांदूळ आता आपले धुवून झाले. आता आपण भाजून घेऊया त्यांना. कढई तापली आहे.
आता मी कढईमध्ये तांदूळ टाकते. हे पाणी आटल्याच्या नंतर मी थोडं तूप टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि परत भाजणार. पाणी तोपर्यंत नाही तूप टाकणार. न भाजता पण करतात, पण मी भाजते. तांदूळ भाजल्यामुळे भाताची टेस्ट चांगली येते, एकदम छान वाटतं खायला, वासच वेगळा येतो त्याचा. इथे मी 1 चमचा भरून तूप टाकते. बारीक गॅसवर भाजायचा म्हणजे तो खाली लागणार नाही. लाल भाजून घेतला पाहिजे असा व्यवस्थित आणि कसा मोकळा झाला एकदम. गॅस पेटवते मी, फोडणी लावते आपण. मी तुपाची फोडणी घालते, तेलाची घातली तरी चालते असं काही नाहीये. इथे आपण 1 चमचा जिरं टाकूया. तडतडलं ना, लाल झालं ना, तर तो आपण तांदूळ भाजलाय तो टाकायचा. हलवून एकदम एकजीव करून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. डबल पाणी टाकायचं आहे. जे मापाने मी भांडं घेतलेलं ना त्याच मापाने डबल पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं. पाणी टाकते मी, 2 भांडी भरून पाणी टाकणार आहे. आपण आता झाकण लावून घेऊया आणि नंतर 10 मिनिटांनंतर आपण याला चेक करूया. फास्ट नाही एकदम गॅस करायचा, थोडा मिडियमच ठेवायचा. हा भात चेक करून घेऊया आपण. भात होत आलाय आपला. भात खाली चिपकू शकतो, तर ढवळून घ्यायचा मध्ये मध्ये जरा, म्हणजे चिपकणार नाही भांड्यावर. माझा ढवळून झालाय, अजून जरा 2 मिनिटं ठेवूया आपण. 2 मिनिटं मी जरा झाकून ठेवते. आता आपला भात तयार आहे. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपला अळू शिजलाय का बघूया आपण. अळू बघा मस्त शिजून आलाय 4 शिट्ट्यामध्ये. आता आपण अळूला फेटून घेऊया चांगलं जरा, म्हणजे एकजीव होईल ते. ॲक्च्युली याच्यामध्ये मिरची घातली तरी चालेल, मी मसाल्याचं बनवते. मी वाटपाचं बनवते, तुम्ही वरून वाटप टाकलं तरी चालेल, खोबरं नुसतं. ह्याच्यामध्ये हाटाळ्या जवळा टाकलं तरी टेस्ट येते. पण आता हे ऋषी पंचमी स्पेशल आहे म्हणून आपलं मी तुम्हाला असं दाखवलं आहे व्हेज. आता हे फेटून झालंय. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी तेल टाकते फोडणीसाठी, अळूसाठी. अळूला आपण कांदा घालत नाही फोडणीला, लसणीवर आणि राईवर फोडणी टाकतोय. आता मी ते राई टाकली आहे. 10-15 पाकळ्या द्या. जेवढी लसूण घालणार ठेचून तेवढा अळूला टेस्ट चांगली येणार. चांगल्या चेचून घ्यायच्यात बारीक. लसूण जास्ती टाकली का टेस्ट चांगली येते अळूला. लसूण चांगली लाल करून घ्यायची. फोडणीला घालतो आपण तेव्हा जेवढी लसूण लाल होणार तेवढी अळूला टेस्ट चांगली येणार. मी लसूण टाकते, करकडली टाकली. लसूण चांगली लाल झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकूया. ते मी 2 चमचे मालवणी गरम मसाला टाकलाय आणि नॉर्मल मालवणी मसाला मी अर्धा चमचा टाकलाय. तर मी अळू टाकते इथे. हे चणे आणि शेंगदाणे मी रात्री भिजवलेले, कुकरला मी शिजवून घेतलंय 4 शिट्ट्या देऊन. अळू टाकलाय. आता मी इथे चणे आणि शेंगदाणे टाकून घेते. एक चांगलं एकजीव करून घ्यायचं ढवळून. त्याच्यामध्ये आता मी थोडं पाणी टाकून घेऊया. जास्ती घट्ट पण बरं नाही, जास्त पातळ पण नाही, मिडियम करायचं एकदम भाजीसारखं. हे
हे कोकम टाकते मी 4-5 आंबटपणासाठी आणि अळूला कधी कधी खाज पण असते, जेणेकरून ती तोंडाला खाज येऊ नये म्हणून. हे वाटप तयार केलंय मी. आमचं भाजणीचं वाटप आहे, गरम मसाल्याचं म्हणतात ते. त्याच्यामध्ये मी कांदा, खोबरं, काळी मिरी, लवंग, दालचीन सगळं टाकून हे मी वाटप बनवलेलं आहे भाजून. ते मी वाटप टाकते इथे. हे वाटप टाकल्यावर अळवाला एवढी छान टेस्ट येते, एकदा खाल तर आठवण काढा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मीठ टाकलं नाहीये, ते आपण आता टाकून घेऊया. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. जास्ती नाही, मी अळू शिजताना टाकलेलं म्हणून मी थोडं टाकते. तर याला थोडा वेळ झाकण लावून 5 मिनिटं ठेवणार आहे, चांगलं शिजू दे. एक जीव सगळं वाटप बिटप लागेल तोपर्यंत. अरे तुम्ही परत आलात, विसरलोच मी. ती भाजी आहे ना थोडी शिजते. काय मला थोडी चहाची ना तलव आहे. मी पण थोडीशी चहा पितो, तुम्ही पण थोडं पिऊन घ्या, मग भेटू परत एका छोट्याशा ब्रेक नंतर. ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मगाशी काकू भाजी शिजत ठेवली होती मला वाटतं. चला पुढे काकू काय करणार आहे ते आपण स्वतः जाऊन बघूया. ब्रेक अगोदर काय झालं होतं त्याचा एक रिकॅप पाहूया. अळू आपला तयार झालाय मस्त शिजून. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला तयार झालाय. आता आपण तनुषला टेस्ट करायला देऊया. सुगंध सुटलाय नुसता. काय डिश रेडी आहे. अळूची भाजी आणि वरी तांदळाचा भात. आता काय मुंबईत त्याला अळूची भाजी म्हणतात आणि कोकणामध्ये अळूचं फतफद. हा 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 हा. काय डिश झाले उत्तम. थोडं वरीचा तांदूळ पण आपण टेस्ट करूया. कोकणातली आठवण झाली खरोखर मुंबईमध्ये. अजून टेस्ट करूया आपण. माझ्यासाठीच आहे. तुम्ही तुमच्या घरी अशी ही डिश बनवू शकता. म्हणजे काकूने तुम्हाला दाखवलंच असेल ना कसं बनवायचं ते. मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरलो होतो, आता तुम्हाला मी सांगितलं. म्हणजे सस्पेन्स ओपन केलंय. वरी तांदळाचा भात आणि अळूचं फतफद. कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून लवकर लिहा. कसा वाटला ते आमचा कार्यक्रम आणि हा पदार्थ देखील. चला कोणी यायच्या आत मी ही डिश संपवून घेतो आणि तुम्ही तयारी लागा हे बनवायच्या. हाय फ्रेंड्स, मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल ना? जर का तुम्हाला ती आवडली असेल ना, पटापट जाऊन कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो ते घंटेचं चिन्ह दिसतंय ना तिकडे जाऊन ते दाबा. म्हणजे काय आम्हाला कळेल तुम्ही आमचा कार्यक्रम बघताय ते. काय काय मालवण तडका